नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला 3 डाळी मिक्स करून मसाले भात बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा सपाट वाटी मी तांदूळ घेतलेले, ते जुने तांदूळ आणि बारीक आकाराचे असे कोलम तांदूळ आहेत। तुम्ही ह्याच्या जागी बासमती तांदूळ जरी घेतले चालेल, तुकडा तांदूळ असेल तरी घेतला तरी चालेल, कोणता पण जे तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। ही आहे मुगाची डाळ, बिन पॉलिश डाळ आहे बघा। ही ह्या चमच्याच्या मापाने 2 चमचे आणि वाटीच्या मापाने 1 वाटी भरायला थोडंसं कमी आहे। मसूरची डाळ बी तशीच घेतलेली, तेवढीच घेतलेली आहे आणि तुरीची डाळ बी बिन पॉलिश आहे, ती पण तेवढीच घेतलेली आहे। तर समान तिन्ही पण घ्यायचं। चमच्याच्या मापाने म्हटलं तर सगळे डाळी 2-2 चमचे घ्यायचे एका वाटीसाठी। वाडगं घेतलेलं आहे, वाडग्यामध्ये ही तांदूळ, डाळ, मुगाची डाळ टाकली, ही तुरीची डाळ आहे आणि ही मसूरची डाळ आहे। आता हे काय करणार आहे, 2 ते 3 पाण्याने आपण ही धुवून घ्यायचे भातासाठी। भात जी बनवणार आहे ना, ती मी कुकरमध्ये बनवणार आहे आणि हे जे मी तुम्हाला दाखवते ना एकसारखे भाताचे रेसिपी, त्यात तेल टाकलेलं आहे बघा अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, त्यात टाकायचं छोटा अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, कढीपत्ता, तेजपत्ता आणि त्यात टाकणार आहे बघा मी 1 मसाला विलायची। गॅस एकदम बारीक केलेला आहे बरं का, कारण की बाकीचं साहित्य जळ। अर्धा स्टार फूल, 1 दालचिनी, 1 साधी विलायची, 6 मिरी आणि 4 लवंगा घेतलेल्या आहेत। त्यात टाकणार 1 मिडियम आकाराचा कांदा आणि आपल्याला हा कांदा चांगला भाजून घ्यायचा। आता तुम्हाला जे मी सांगत होते नाही, तुम्हाला भात एकसारखे का दाखवते, तर ह्या जी पुण्यातून मुली आहेत कोणी शिकायसाठी आलेले आहेत, खूप कमेंट करतात त्या मला की आम्हाला असे वेगवेगळ्या पद्धतीने झटपट असे भात दाखवा, कामावरून यायला लेट होतं। तर मी त्यांच्यासाठी खास ह्या रेसिपी दाखवत आलेली आहे। तर रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका। हा कांदा आपण भाजून घेऊया चांगला। कांदा बघा हलकासा असा भाजला गेलेला आहे। त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी हळद टाकल्यानंतर बघा चांगले मिक्स करून घेतलेला आहे। गॅस आपला मिडियम आहे। त्यात टाकायचे बघा 2 हिरव्या मिरच्या, 1 गड्डी लसूण, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा इंच आलं असं मी कुटून घेतलेलं आहे। तिखटाप्रमाणे घ्या बरं का, 2च मिरच्या मी टाकल्या त्या तिखटवाल्या, तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता। नाही तर तुम्ही अशी कमेंट केली होती ना की हिरवी मिरची न टाकता दुसरा मसाला चालेल, हा मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल, कांदा लसूण मसाला टाकला चालेल, काळा मसाला असला टाकलेला चालेल, गोडा मसाला, सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या। तर हे 2 मिनटं एकसारखं मी भाजून घेते, जेणेकरून आपल्या लसणाचा कच्चापणा जाईल। परतून घेतलेलं आहे चांगलं 1-2 मिनटं मीडियम गॅसवर। त्यात टाकायचे 1 टोमॅटो आणि ती पण आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचे। परतून झालंय बघा मस्त। आता त्यात टाकणारे 2 चमचे शेंगदाणे आहेत। हे शेंगदाणे कच्चे आहेत बरं का, भाजलेले नाही। आता तुम्ही जिरं मोहरी टाकल्यानंतर जरी शेंगदाणे टाकले की नाही कांद्याबरोबर तरी चालतील, किंवा असे वरण जरी टाकले तरी पण चालतील, पण चवीला छान लागतात बरं का। हे शिजले की नाही भातामध्ये तर मस्त लागतात। आवडत असेल तर टाका। ह्यात टाकणारे 1 चमचा बघा छोट्या आकाराचा गरम मसाला पावडर, ह्यांच्या पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत। चवीप्रमाणे टाकायचे मीठ। आता हे पहिलं मी मिक्स करून घेते आणि त्यात बघा हे 2 ते 3 पाण्याने बघा हे तांदूळ डाळ एकत्र करून मी धुवून घेतलेले। आता हे टाकून घेऊया आपण। तांदूळ बघा टाकून घेतलेले आहेत। आता ह्याला आपण 1 मिनिटभर परतून घेऊया। मिक्स करून घेतलंय बघा चांगलं असं एकसारखं मिक्स केलं की मिनिटभर परतून घ्यायचं। त्यात टाकायचे बघा अर्धा चमचा तूप, तुम्ही फोडणीत जरी टाकलं तरी पण चालेल। त्यात टाकणारे थोडीशी कोथिंबीर। आता हे हलवून घेऊया। हलवून घेतलेलं आहे बघा। आता ह्यात टाकायचे आपल्याला पाणी। आता ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतलेले आहे ना, त्याच वाटीनं बघा मी ह्यात पाणी टाकणार आहे, 3 वाटी टाकणार आहे, कारण माझे तांदूळ आहेत जुने ते। 3 वाटी त्यात डाळ वगैरे आहे ना, तर 3 वाटी बरोबर होतं। जर तुमचं जर नवीन तांदूळ असेल का नाही तर 2 वाट्या जरी पाणी तुम्ही टाकलं तरी चालेल, कारण कुकरमध्ये जर भात लावला का नाही तर त्याला पाणी जास्त लागत नाही, लक्षात ठेवायचं। वरती जर असं तुम्ही टोपात जरी घातलं ना तर तुम्ही 2-2.5 वाट्या जरी घातलं तरी चालेल। मस्त बघा मिक्स झालेलं आहे। आता त्याला काय करायचं, गॅस आपला मिडियमच आहे। कुकरचं मी झाकण लावणार आहे आणि कुकरला मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे बारीक गॅसवर। मिडियम गॅसवर जरी 4 शिट्ट्या करून घेतल्या तरी चालतील। कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत बघा आणि कुकर बघा थंड झालेला आहे। मग खोलायचा, मस्त बघा झालेलं 1 नंबर होतो अशा पद्धतीत। आणि हे कसं एवढं जे भात आहे ना 2 ते 3 लोकांना पुष्कळ होईल नुसतं भात खायचा म्हटलं तर, कारण उशीर जर झाला तुम्हाला यायला बिला तर बघा असं एकदम मोकळा होता। तर हा अजून गरमच आहे बघा, मी खोललेला आहे। तर एकदम असं थंड झाला की एकदम सुटसुटीत एकदम मोकळा असा होतो आणि चवीला तर 1 नंबर लागतो। करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।